भूत कधी, कोणाला आणि कोणत्या परिस्थितीमध्ये भेटेल हे सांगता येत नाही. म्हणूनच आपण देखील नेहमी तयार राहायला पाहिजे. पण ही कथा ऐकण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. समीर, एक 17 वर्षाचा मुलगा. नुकताच तो 12वीला गेला होता. घरी परिस्थिती ही खूप चांगली होती. पाहिजे ते त्याला मिळत होते. म्हणून एवढ्या कमी वयामध्ये देखील तो नशेच्या आहारी गेला. कोणाचं काही ऐकत नव्हतं. जसं आपल्या मर्जीला येईल तसंच. आईबाबांनी खूप समजवले, पण ऐकतो तो समीर कसला. त्यातच तो एक दिवशी आपल्या सगळ्या मित्रांवर बसला होता, गाडी घेऊन. त्यातच ड्रिंक्स घेता घेता एका मित्राने सांगितले, समीर, तुला माहिती का रे, ते गार्डन आहे ना, हो तेच, तिथे खूप सारे नारळाचे झाडं आणि आंब्याचे झाडं आहेत. असं बोलतात तिकडे कोणीतरी असतं रात्रीचं. हे ऐकता समीर जोरजोरात पोट पकडून हसू लागला. मग काय, शेवटी तरुण पोरं आहे. यांच्यामध्ये शर्त लागली की समीर हा रात्री 12 वाजता तिकडे जाणार. ठरल्याप्रमाणे सगळे त्या गार्डनच्या गेटच्या बाहेर जमले होते आणि समीर आपल्या हातात बॅटरी घेऊन हा तसाच चालू लागला. बघता बघता त्याला किमान अर्धा मिनिट झाला असेल. आता त्याचा कोणताही मित्र त्याला दिसत नव्हता. मनात थोडी भीती होती. वरती बॅटरी करावी तर नारळाच्या झाडांनी समोर झाडच झाडं. जायचं तरी कुठे. शेवटी त्या गार्डनच्या मध्यबिंदू येऊन त्याने आपले काही फोटोज काढले आणि आपल्या मित्रांना सेंड केले. मित्रही बोलले, ठीक आहे, मानलं तुला. तो पुन्हा येण्यासाठी मागे वळणार, पण त्याच क्षणी समीरच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. समीर जोरात किंचाळणार, पण त्यांनी पाहिले की त्याचेच मित्र त्याच्याच मागे होते. समीरने हे दृश्य पाहिले आणि आधी तर त्यांना खूप ओरडला आणि नंतर मित्र त्याला बोलायला लागले, मानलं तुला बाबा, तुला दिलेला एवढा खतरनाक डेअर तू कंप्लीट केला, वा. समीरचं कौतुक झाले आणि त्या अवस्थेमध्ये ते सगळे घरी गेले. नेहमीप्रमाणे समीरला दुसऱ्या दिवशी काहीच आठवत नव्हते, पण ही गोष्ट त्याला मात्र चांगलीच आठवली. चुकून का होईना, पण मित्रांमध्ये आता त्याचे नाव झाले होते. त्यातच एके दिवशी समीर रात्रीची पार्टी करून आपल्या मित्रांवर त्यांच्या मित्रांना सोडून घरी येत होता. त्याच्या मित्राने त्याला अर्ध्या रस्त्यातच सोडले. कारण दिले की मी आता खूप घेतलेली आहे, मला तुला काही सोडायला जमणार नाही, तू इथूनच चालत जा. आणि समीरला आठवले की त्याच गार्डनमधनं एक शॉर्टकट रस्ता आहे. समीरने तिथूनच जायचा निर्णय घेतला. हळूहळू तो त्या गार्डनच्या जवळ पोचला आणि तिकडचे ते गेट उघडले. पण आज काही वेगळेच वाटत होते. समीर हा हळूहळू करून पुढे चालू लागला. तेच भलं मोठं गार्डन, आजूबाजूला पूर्ण अंधार. वाटेल तसं कोणी काही करू शकतं त्या ठिकाणी असं. समीरकडे यावेळेला आता बॅटरी देखील नव्हती, पण हळूहळू करून तो त्या अंधाराला चिरत पुढे जात होता. पुढे काहीच दिसत नव्हते, फक्त त्याला सरळ जायचे होते. पण अचानक त्याच वेळी त्याच क्षणी समीरच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. समीरने मागे त्याच क्षणी पाहिले आणि समीरला दिसले की त्याच्याच मागे एक बाई उभी होती. ती भलीच उंच होती. समीर तर तिच्या गुडघ्यांनाच लागत होता. समीरने हे दृश्य पाहिले आणि बाईची ती नजर ही समीरकडे एकटक तशीच होती. समीर जोरात किंचाळला आणि तो तसाच धावू लागला. धावता धावता त्याच्या हातामधला तो घड्याळ पडला. पण समीर मात्र त्या गार्डनच्या बाहेर आला. कसा बसा तो आपल्या घरी पोहोचला. घरी पोहोचताच तो झोपी गेला
आपल्या घरच्यांना काहीच सांगितले नाही. दुसरा दिवस उगवला. त्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला आणि आईबाबांनी आधी खूप ओरडले आणि नंतर स्पष्ट दम दिला की यापुढे आम्ही तुला एकटं सोडणार नाही, खूप लाड झाले तुझे वगैरे वगैरे. पण समीरची तर ही केवळ सुरुवात होती. समीर हा रात्री झोपी गेला होता. साधारण रात्रीचे 12:30-1 वाजले असतील. कसलासा खिडकीमध्ये त्याला हलण्याचा आवाज आला. समीरने आपले डोळे उघडून पाहिले तर त्यांनी पाहिले की तीच बाई, तेच डोळे खिडकीवरून एकटक समीरला तसेच पाहत होते. समीरला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की 8व्या फ्लोअरवर ते जिथे घर होते तिथून सहज कोणी असं येणं शक्य नव्हते. पण बघता बघता आता ती हळूहळू करून काचेच्या आरपार येऊ लागली. समीर जोरात किंचायला आणि आपल्या आईबाबांकडे गेला. आईबाबांना झालेला सगळा प्रकार सांगितला. आईबाबाही तिकडे आले, पण तिथे कोणीच नव्हते. पण आता असले प्रकार वाढू लागले होते. एके दिवशी तर हद्दच झाली. समीर आपल्या वॉशरूम मध्ये आंघोळ करत असतानाच 2 हात समीरच्या खांद्यावर आले. बघता बघता त्याचा गळा दाबू लागले. समीर त्या क्षणी जोरात धावत गेला. समीरचा काही क्षणासाठी का होईना पण आपले प्राण वाचले होते. पण शेवटी ती वेळ आलीच. समीर हा रात्री झोपी गेला होता. पुन्हा तेच प्रकार घडले. खिडकीतून ती बाई ही पुन्हा समीरकडे बघू लागली. समीरची नजर त्याच्याकडेच गेली, पण आता ती खिडकीच्या आरपार तर येऊ लागली. पण समीरला हलणे शक्य नव्हते. ती हळूहळू करून तिचे एक एक पाऊल हे समीरकडे टाकत होते. तिची ते क्रूर हास आणि ते क्रूर दात हे समीरला तसेच दिसत होते. समीरने हे दृश्य पाहिले. किंचायला जाणार पण जणू तोंड हे दाबले होते. समीर बेडवर तसाच होता. समीरला त्याचे ते मृत्यू दिसत होते. ती हळूहळू करून समीरच्या जवळ पोहोचली होती. तिने आपले दोन्ही हात हे समीरच्या जवळ केले आणि तिचे ते डोळे क्षणभरातच पांढरे झाले. तिचे ते केस हवेत तरंगू लागले. एक क्रूर हास्य देत ती समीरचा गळा दाबणार, पण त्या क्षणी दरवाजा उघडला गेला आणि समीरचे आईबाबा तिकडे आले. त्यांनी समीरला जोरात ओरडले आणि तिकडून नेऊन गेले. पण ती बाई ती मात्र त्यांच्याकडे तशीच पाहत होती. समीरच्या आईबाबांनी ही प्रसंग पाहिला आणि त्या क्षणी घराच्या बाहेर गेले. दुसरा दिवस आला, पण समीरची तब्येत आता बिघडू लागली होती. समीर हा आता विचित्र रूपी वागू लागला होता. समीर हा आता आपल्या आईबाबांना तर उलटा बोलतच होता, पण जणू 2 ते 3 वेळा त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. समीरला एकटे सोडणं शक्य नव्हते, पण शेवटी तो वेळ येतोच. समीर आपल्या वॉशरूम मध्ये गेला होता, पण त्यावेळेला देखील आरशातून त्याच बाईने त्याचा गळा धरला. पण यावेळेला तर विचित्र प्रसंग घडला. ती बाई समीरला आरशाच्या आत खेचत होती, पण त्या क्षणी दार उघडले गेले आणि एका भल्या मोठ्या म्हाताऱ्या माणसाने समीरच्या त्या अंगावर आणि त्या बाईच्या हातावर अंगारा फेकला. तशी ती बाई जोरात किंचाळू लागली. समीरची सुटका झाली, पण समीर यावेळेला बेशुद्ध पडला होता. समीरच्या आईबाबांनी विचारले, बाबा हा बरं तर होईल ना? पण त्या मांत्रिकांनी सांगितले, सांगणं कठीण आहे. 2 रात्र हे खूप भयानक आहेत. मी तुम्हाला धागा देतो. समीरला एक धागा बांधला, पण समीरची तब्येत काही पूर्वपदावर येत नव्हती. समीर तसाच वेड्यासारखा बडबडायचा. आता तर जणू असे वाटत होते की तिने तिला वशमध्ये केलेला आहे. समीर हा चाकू घेऊन स्वतःला मारायला जायचा, तर कधी डोक्यावर उभा राहण्याचा प्रयत्न करायचा, कधी कधी तर आपल्याच आईबाबांना मारायचा प्रयत्न करायचा. पण इकडे त्या मांत्रिकांनी आईबाबाला सांगितले, अशी काहीतरी वस्तू असेलच जी त्या बाईच्या तावडीत सापडलेली आहे. आठवा काय ते. समीरच्या आईबाबांना काहीच कळत नव्हते.
खूप तर्कवितर्क लावले आणि शेवटी त्यांनी CCTV हा तपासण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना कळाले की समीर हा त्याच गार्डनमधनं आला होता. क्षणाचाही विलंब न करता समीरचे आई बाबा त्या गार्डन जवळ जाऊ लागले आणि शोधू लागले की अशी कोणती वस्तू आहे जी समीरने तिथे सोडली होती. आणि नंतर आईला आठवले की त्याच्या गेल्या वाढदिवसाला त्याला भला मोठा एक घड्याळ दिला होता. तो समीर कधीच वेगळा करत नव्हता. तेच तर नसेल ना. ठरल्याप्रमाणे ते त्या गार्डनच्या जवळ गेले, पण तिकडे एक स्थानिक रहिवासी होता. तो देखील यांना पाहून आश्चर्य झाला. त्याला घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि तो सांगू लागला की आता चुकूनही तिथे जाऊ नका. या गार्डनच्या अवतीभोवती तर कोण येतही नाही, पण तुम्ही आलात. त्या बाईला किमान आजपासून 10 वर्ष अगोदरच इथे मारले होते आणि याच गार्डनमध्ये पुरले होते. तेव्हापासूनच त्याचे ती आत्मा ही इकडे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मारत असते. समीर वाचला खरा, पण त्याचे घड्याळ जसं तुम्ही बोलत आहात ते तिकडे पडले आणि त्याच्यामुळेच ती त्याला त्रास देते. हे ऐकताच समीरचे आई बाबा हे तिकडे जाऊ लागले आणि घड्याळ शोधू लागले. पण आता वेळ निघत चालला होता. काही तासभरच राहिले होते समीरच्या आयुष्यामध्ये. इकडे समीरचे आई बाबा तो घड्याळ शोधत होते. शेवटी एक भलं मोठं गार्डन असते. शोधून शोधून कुठे शोधणार. सगळे मोठे झाडं, त्यावर सुकलेले पानं. पण बघता बघता आता त्यांनाही अनुभव येऊ लागला. इकडे संध्याकाळ होऊ लागली होती. अंधार भला मोठा पसरला होता. मांत्रिकाने सांगितले की ती जी कोणती वस्तू असेल माझ्या जवळ आणा, नाहीतर समीरचं काही खरं नाही. आणि हळूहळू करून ते गेट्स, त्या गार्डनचे ते गेट स्वतःहून बंद होऊ लागले. समीरच्या आईबाबांना समजले की काय होत होते. घाई ही करायलाच लागणार होती. पण अचानकपणे तिकडे सगळीकडे हसण्याचा आवाज येऊ लागला. हा समजला होता की कोणाचा आहे, पण क्षणभरातच तिकडे दगडांचा मारा झाला. हे कोण आहे बघण्यासाठी समीरच्या बाबांनी आपली नजर वरती टाकली तर त्यांनी पाहिले की भल्या मोठ्या नारळाच्या झाडावर तीच बाई उभी होती. ती यांच्याकडे पाहून तशीच हसत होती. तिचे फक्त दातच दिसत होते. पण आपली पापणी लवते न लवते ते त्या क्षणी त्या भल्या मोठ्या झाडावरनं जणू काही क्षणभरातच ती खाली उडी मारली आणि सरळ सरळ समीरच्या आईजवळ येऊन पोचली. तिने आपले दोन्ही नख मोठे केले. ती समीरच्या आईला मारणार, पण त्या क्षणी समीरच्या बाबाच्या पायाला काहीतरी लागले आणि तिथून आवाज आला. हा स्मार्ट वॉचचाच आवाज होता. समीरच्या बाबांना कळाले की हे नक्की काय असणार. त्यांनी त्या सुकलेल्या पानांना हटवलं आणि दिसलं ते घड्याळ ज्याला ते शोधत होते. त्या बाईची नजर समीरच्या बाबांकडे गेली. ती जणू घाबरलेल्या अवस्थेत समीरच्या बाबांकडे आता ते घड्याळ मागू लागली होती. तिचे ते रूप हे पहिल्यासारखे झाले होते. ती हळूहळू करून समीरच्या बाबांकडे येत होती. समीरच्या बाबांनी यावेळेला त्या बाईला ते घड्याळ देण्याचे ठरवले, पण त्या क्षणी समीरच्या आईने त्या मांत्रिकाने दिलेला एक धागा त्या बाईला बांधला आणि जणू ती त्या क्षणी तिकडे थांबली असे वाटत होते. समीरच्या आई आणि बाबा तसेच तिथून पळत गेले, पण त्यांचे पावलं जड जरी वाटत होते, पण तरी सध्या त्यांना पळणं शक्य होते. ते घड्याळ तसंच जाऊन त्या मांत्रिकाला दिले. त्या मांत्रिकाने आपल्या जवळ असलेल्या त्या अग्नीमध्ये ते घड्याळ जाळून टाकले. आणि इकडे डॉक्टरांचा समीरच्या आई आणि बाबांना फोन आला आणि सांगितले की समीर आता पूर्वपदावर आलेला आहे, तुम्ही त्याला भेटू शकतात. हे सगळं होतं समीरच्या आईबाबांनी विचारले की नक्की असं का झाले, आणि मांत्रिकांनी सांगितले की ती बाई कोणाचे जरी तिकडे सामान असेल आणि ते तिच्या हाती लागले तर ते तिला जिवंत सोडत नाही. मीही तिच्याबद्दल ऐकून होतो, पण मी तेव्हा सांगितलं नाही, नाहीतर तुम्हालाही तेव्हा अजून भीती वाटली असते आपल्या मुलाच्या जीवापोटी.
आता ती समीरचा पाठलाग करणार नाही, पण हो, ती तिथून जाणार देखील नाही. म्हणून समीरला यापुढे तिथून कधीही येण्यास मनाईच करा, हे मात्र नक्की. काय कराल तुम्ही जर तुम्ही अशा गार्डनमधून जात असाल तर? नक्की सांगा. कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडिया हे तेजस स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.